सबस्क्राइब करा मराठी कन्याला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा. हां हॅलो. हॅलो राकेश. हां स्मिता बोल ना, बऱ्याच दिवसांनी आठवण काढलीस. अरे आठवण रोजच येते रे. आज तुला खास हे सांगायला फोन केलाय की सेम तुझ्यासारखा दिसणार पण आज मला स्टेशनला दिसला. काय सांगतेस काय, सेम टू सेम माझ्यासारखा सेम. आणि मी त्याला जस्ट आवाज द्यायला जाणार इतक्यात तो एक एक मिनिट एक मिनिट. काय कसलं पार्सल आहे बघ ना, मी कार्ड पेमेंट केलंय, फक्त पार्सल घ्यायचंय तुला. हा बोल. बोल काय बोल, अग तूच बोलत होतीस ना. अरे हा मीच सांगत होते ना तुला, सेम तू यार का दिसणारा होता आणि जस्ट तो टर्न झाला आणि माझ्या लक्षात आलं की तो तुझ्यापेक्षा जाड आहे. तो जाडा होता ना. हा मग ठीक आहे. बरं बाकी काय म्हणतोस? अरे तिकडे नको ठेवूस. मी काय ठेवलं? तुला नाही रे राकेश, तू थांब ना जरा 2 मिनिटं. जा ना कपाटात ठेव ना, माझे कपडे इकडे असतील त्याच्यात. जा ना. हा हॅलो. हॅलो. आता माझ्याशीच बोलतेस ना? हा तुझ्याशीच बोलते आता. अरे झोल झाला असताना माहितीये का, अरे यार किती दिवस झाले आपण भेटलो पण नाही. चला भेटूया. हो हो भेटूया ना आपण, भेटूया. एक एक मिनिट राकेश, एक मिनिट मला एक फोन येतोय, एकच मिनिट थांब. हॅलो. आपण ज्या व्यक्तीसोबत बोलत आहात त्या व्यक्तीने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. अच्छा अच्छा, काय सांगतेस? आणि तुझं बिझनेस? व्हेरी गुड. चल ठीक आहे ठीक आहे, चालेल. नेक्स्ट मंथ मध्ये भेटू आपण. नाही काही गरज नाही. मी तुला करते नंतर. ओके चल बाय. हॅलो राकेश. हॅलो. हा हॅलो, कशी आहेस तू? मी मजेत, तू बोल. तुला माहितीये का मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, नवीन ताजी ताजी घडली आहे गरमागरम. बोल. ती ती प्रमिला माहितीये तुला? प्रमिला. कोण प्रमिला? अगं ती उर्मिलाच्या मागच्या गल्लीत राहते ती. आता ही उर्मिला कोण आहे? कशी कशी विसरते तू? अरे ती माझ्या मागच्या घरात राहते ना ती उर्मिला, तिच्या मागच्या घरामध्ये प्रमिला राहते. हा बरं ठीक आहे. मग कुठे राहते ते जाऊ दे ग. पण महत्वाची गोष्ट काय माहिती का, ती प्रमिला आहे ना काल रात्री मुलाबरोबर पळून गेली. अरे मुलाबरोबर जाणार ना पळून ती? अगं हो, पण पळून गेली ना ती मुलाबरोबर त्याच्या बाईकवर बसून. अरे मग तिने काय चालत पळत झाला होत का? अरे वेडी आहेस का तू, चालत कसं पळणार? चालत कधी कोण पळत का? बाईकवर बसून पळून गेली म्हणजे ती बाईकवर बसली मग त्याने बाईक पळवली, म्हणजे तिला पळवलं आणि बाईक दळवली. कळलं ना तुला? तुला सांगायचं काय मला मेन मुद्दा? अगं ती प्रमिला आहे ना बाईकवर बसून पळून गेली ना त्या मुलाबरोबर लग्न करायला. जाऊ दे ना, तुला काय करायचंय? अरे काय करायचं म्हणजे, अगं माझ्या मागच्याच्या मागच्या मागच्या गल्लीमध्ये राहणारी ती उर्मिला तिच्या मागच्याच्या मागच्या मागच्या गल्लीमध्ये राहणाऱ्या त्या मुलाबरोबर पळून गेली ना बाईकवर बसून. तिच्या बाबांना कसं वाटलं असेल, तिच्या आईला कसं वाटलं असेल, तिच्या भावंडांना कसं वाटलं असेल, अगं अख्ख्या चाईला कसं वाटलं असेल सगळं कळलं मला. पण तुला काय करायचंय, ती कोणावर पळून गेली, कशी पळून गेली, काय संबंध काय त्या गोष्टीचा? अगं संबंध नाही कसा काय, अगं ती त्या मुलाबरोबर पळून गेली ना त्याच्या बाईकवर बसून, त्यांनी त्याची बाईक पळवली, ती त्याच्या मागे बसली होती तिची बॅग घेऊन अशी आणि मग ते पळाले ना. एक मिनिट एक मिनिट, कळलंय मला सगळं. ती उर्मिला का शर्मिला का टॅगोर कोण, जी कोण आहे ती त्या मुलाबरोबर
पळून गेली, बाईकवर गेली. ठीक आहे, कळले मला, आता मी फोन ठेवते, परत ठेवते मी फोन. ठेवला? हिला काय झालं? हॅलो. अरे एवढा वेळ लागतो फोन उचलायला. एकटीच बसले मी गार्डन, कधीपासून करते, काय करू. तू पण तर वेळ भेटला ना मला. मग मी करणार काय नक्की? असं वागतात का? अरे कुठे चाललाय? थांब ना जरा. मी बाजं करणार असतो आता माझ्याबरोबर. म्हणजे तुला माझं ऐकूनच घ्यायचं नाही आहे का? हे बघ, कधी ना कधीतरी या विषयावर आपल्याला बोलावंच लागणार. आता लोक काय म्हणतात, कोण काय म्हणणार आहे, लोकांचं कामच असतं ना बोलायचं. ते लोक तर बोलणारच. आपण आपल्या दोघांचा विचार करायला हवा ना. म्हणून मी तुला म्हणते की ये जा समोर, बोलत जाऊ आपण. आता काय बोलू? भेटून बोललं ना की कसं गैरसमज नाही होत. हो बरोबर आहे, पण काय बोलू. मग कधी भेटायचं? भेटलो ना आपण. एक मिनिट, काय प्रॉब्लेम आहे? मला कुठे प्रॉब्लेम, तूच बोलली ना ये भेट. ए मी फोनवर आहे. काय शी? हा बोल रे. काय ना रे, काय माहिती कोण मुलगा आहे. तू बोल. ए प्लीज आता तू असं नको म्हणू. जा मंडिया, बोल कसं आहे, काय म्हणतो. अरे 1-1.5 लाखासाठी नसतं रे राजा मागे पडे बघायचं. करून टाक तू डील. अरे तुला सांगायचं राहिलं, त्या दिवशी गाडी बघायला गेलो होतो, ऑडी आणि जॅग्वार. काय ते काय गाडी आहे? 2 माणसांना केवढी गाडी लागते. आपण नॅनो घेतली, नॅनो सारी ना. मग काय? अरे आवाज कसा येतोय स्पष्ट ना एकदम. याच्यासाठी विचारलं, नवीन आयफोन घेतला ना मी म्हणून. वाके काकडी पण घ्यायची होती ना. हे काकडी अरे वो लड़की किधर गई आप? एक मिनट. हा का मला फोन करतोय? अरे अरे मी इकडे, तू कुठे आहे? येईल ना परत फोनवर बोलत. चल फोन ठेव, ये इकडे. आले आले, थांब. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा.
माझ्या फेसबुक पेजला लाईक करा आणि मला इंस्टावर फॉलो करा आणि मराठी गाण्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके डाडा बाय.